नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत आहे आई बाबाच्या स्पेशल रेसिपीमध्ये। आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत मोदकाची आमटी बनवण्याची सोपी रेसिपी। तर चला सुरू करूया। मोदकाची आमटी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 4 ते 5 कांदे, पाव तुकडा आलं, थोडासा लसूण, थोडा शेंगदाण्याचा कूट, थोडा खोबऱ्याचा किस, थोडेसे तीळ, 1 वाटी बेसन, थोडंसं गव्हाचं पीठ आणि कोथिंबीर। सर्वात प्रथम आपण कांदे चिरून घेऊया। आपला हा कांदा बारीक चिरून झालेला आहे। आता आपण गॅसवर कढई ठेवूया। ह्या कढईमध्ये आता 1 चमचा तेल टाकू। तेल थोडं गरम होऊ द्यायचं आहे। यामध्ये आता थोडे जिरे टाकू, थोडी मोहरी टाकू। आता हा चिरलेला कांदा यामध्ये टाकून चांगला परतून घ्यायचा आहे। आपल्याला मोदक बनवण्यासाठी कांद्याची चटणी तयार करायची आहे। त्यासाठी भरपूर कांदा लागतो, तेव्हा आपण आता हा कांदा चांगला लालसर परतून घेऊ। तुम्ही मोदकाची भाजी कदाचित खाल्लेली नसेल, परंतु ही भाजी खूपच टेस्टी असते। ती खाल्ल्यानंतर तुम्हाला तिची चव येईलच। आपला कांदा चांगला लालसर परतून झालेला आहे। आता यामध्ये आपण मीठ टाकूया। अगोदर आपण मीठ टाकलं नव्हतं, कारण मीठ टाकल्यामुळे कांद्याला पाणी सुटतं। तेव्हा अगोदर चांगला कांदा परतून घ्यायचा आणि नंतरच मीठ टाकायचं। आता यामध्ये थोडी हळद टाकू, अर्धा चमचा तिखट टाकू। आता हे आपल्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे। आता यामध्ये कोथिंबीर टाकूया। मोदकाची चटणी आपली पूर्णपणे तयार झाली आहे। आपण त्यामध्ये थोडा शेंगदाण्याचा कूट टाकूया। आता हे चांगलं फ्राय करून गॅसवरून कढई काढून घेऊ। आता ही कांद्याची चटणी पूर्णपणे तयार झालेली आहे। आता ती आपण गॅस बंद करू। मोदकाच्या आमटीचा मसाला तयार करण्यासाठी प्रथम आपण खोबरं भाजून घेऊया। हे खोबरं चांगलं लालसर भाजून घ्यायचं आहे। आता यामध्ये तीळही टाकून भाजून घेऊ। खोबरं आणि तीळ चांगले भाजून झालेले आहे। आता ते काढून घेऊया। कढईमध्ये कांदा टाकून चांगला भाजून घेऊ। आता आपल्याला हा कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे। कांदा आपण चांगला भाजून घेतलेला आहे। यामध्ये आपण बिलकुलही तेल टाकलेलं नव्हतं। तेल टाकल्यानंतर कांदा लवकर भाजला जात नाही। त्यासाठी मसाला तयार करण्यासाठी बिना तेलाचाच कांदा चांगला परतून घ्यायचा आहे। तो आता आपला पूर्णपणे भाजून झालेला आहे। तो आता आपण कढईमधून काढून घेऊ। यासाठी आपण आता गॅस बंद करू। मिक्सरचं छोटं भांडं घेऊन त्यामध्ये आपण हे सर्व कांदा, खोबरं आणि तिळाचं मिश्रण टाकू। त्यामध्ये पाव तुकडा आल्याचा पाव तुकडा हाही टाकणार आहोत, थोडासा लसूणही टाकणार आहोत आणि थोडी कोथिंबीरही टाकूया। थोडं पाणी टाकून आपण हे मिश्रण चांगलं मिक्सरमधून दळून घेऊ। आमटीचं हे मिश्रण आपलं चांगलं ग्राइंड करून झालेलं आहे। आता आपण पुढील स्टेप करू। आपण घेतलेलं आता ही 1 वाटी बेसन आणि थोडं गव्हाचं पीठ हे दोन्ही एकत्र करून घेऊया। आता हे पीठ आपल्याला चांगलं घट्टसर भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचे आपल्याला मोदक भरता येतील। चवीनुसार मीठ टाकू, थोडंसं किंचित चवीनुसार मीठ टाकायचं। आता हे पीठ चांगलं घट्ट भिजवून घेऊ। आपलं हे पीठ घट्टसर भिजवून झालेलं आहे। आता आपण याचे मोदक तयार करू। यासाठी आपल्याला छोटे छोटे बेसनाचे गोळे तोडून घ्यायचे आहे आणि त्याच्या हातावरतीच आपल्याला छोटी पुरी तयार करून घ्यायची।
ह्या बेसनाची आपण अशीच बोटाने छोटी पातळ पुरी तयार करून घेऊ। आता ही आपली पुरी तयार झालेली आहे। यामध्ये आपण केलेली कांद्याची चटणी भरू। कांद्याची चटणी चांगली दाबून भरायची आहे। आपण मोदक सारण भरून मोदक करतो तसेच हे मोदक तयार करायचे आहे। याच्या सगळ्या कडा पूर्ण दाबून आपण हा मोदक तयार करूया। तुम्ही पाहू शकता आपल्या मोदकासारखाच या मोदकाला आकार आलेला आहे। आता सगळे आपण असेच मोदक तयार करून घेऊ। आपले सगळे मोदक तयार करून झालेले आहे। आता आपण आमटीसाठी त्याचा रस्सा तयार करून घेऊया। प्रथम आपण गॅसवर कढई ठेवू। कढईमध्ये तेल टाकूया। थोडे जिरे टाकू, थोडी मोहरी टाकू, कढीपत्ता टाकू। तर आपण हे बारीक केलेले मिश्रण यामध्ये टाकून घेऊ। हे चांगलं तेलामध्ये फ्राय करू। हे मिश्रण आपलं चांगलं फ्राय करून झाले आहे। यामध्ये आता आपण थोडीशी हळद टाकूया। अर्धा चमचा लाल तिखट टाकू, अर्धा चमचा गरम मसाला टाकूया। तरीसाठी आपण थोडा कोथिंबीर मसाला, चटपट मसाला टाकूया। आता हे मिश्रण चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे। मोदकाची आमटी ही खूपच टेस्टी असते आणि चटपटीत असते। तेव्हा त्याला चांगली तरीदारही असते। तेव्हा त्याला चांगली तरी येण्यासाठी आपल्याला हा मसाला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे। यातून ज्यावेळेस तेल सुटेल त्यावेळेसच आपण यामध्ये पाणी टाकून घेऊ। आता या मसाल्याला आपल्या चांगलं तेल सुटायला लागलेलं आहे, तेव्हा आपण हा चांगला परतत राहू। तुम्ही पाहू शकता आपला मसाला किती छान परतून झालेला आहे। त्यामधून छान तेलही सुटत आहे। तेव्हा आता आपण यामध्ये पाणी टाकूया। आपल्या या भाजीला किती छान फोडणी बसलेली आहे। खूपच चरचरीत फोडणी बसलेली आहे। तेव्हा ही खूपच टेस्टी आणि झणझणीत झालेली असेल। आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकू। मोदक शिजतील एवढं पाणी टाकायचं आहे। अजून 1 ग्लास पाणी आपण यामध्ये टाकणार आहोत। आता याला चांगली उकळी येऊ देऊ। उकळी आल्यानंतर आपण हे मोदक टाकू। तोपर्यंत आपण याला चांगली उकळी येऊ देणार आहोत। तुम्ही पाहू शकता आपल्या आमटीच्या रस्स्याला चांगलीच उकळी आलेली आहे। यामध्ये आपण हे केलेले मोदक आता एक एक करून टाकूया। सर्व मोदक असेच आपण यामध्ये टाकून घेऊया। तुम्ही आजपर्यंत प्रत्येक प्रकारची आमटी खाल्लेली असेल, पण ही मोदकाची आमटी तुम्ही पहिल्याच वेळेस पाहता तेव्हा ही आमटी खूपच टेस्टी असेल यामध्ये शंका नाही। आता हे आपल्याला मोदक यामध्ये शिजू द्यायचे। प्रत्येक गृहिणीला वाटतं आपल्या कुटुंबाला काहीतरी चटपटीत खाऊ घालावं अशी प्रत्येकाची इच्छा असते। त्यामुळे आज आम्ही आपल्यासाठी ही मोदकाची आमटी तयार केलेली आहे। तेव्हा ती प्रत्येकाला आवडेलच अशी यामध्ये शंका नाही। तेव्हा ती तुम्ही तयार करून पहा। तुम्ही पाहू शकता हे मोदक आपले यामध्ये चांगले शिजलेले आहे आणि ते टम्मही फुगलेले आहे आणि आमटीलाही किती छान तरी आलेली आहे। तेव्हा आपली ही आमटी पूर्णपणे तयार झालेली आहे। ती आपण आपल्या कुटुंबाला सर्व करू शकता। तुम्ही पाहू शकता या मोदकाच्या आमटीला किती छान तरी आलेले आहे। ज्यांना झणझणीत खायला आवडतं त्यांना ही आमटी नक्कीच आवडेल आणि ही आमटी एकदा तरी तयार करून पहा आणि खाऊन पहा। खाल्ल्यानंतरच तुम्हाला आमच्या चॅनलची आठवण होईल। आम्हाला विश्वास आहे मोदकाची आमटी तयार करण्याची रेसिपी तुम्हाला खूपच आवडली असेल। तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।